प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। युरिक ॲसिड हे आपल्या शरीरात बनणारं एक केमिकल आहे जे शरीरात प्युरिन नावाच्या केमिकलच्या विघटनाने तयार होतं। शरीरात युरिक ॲसिडचं प्रमाण वाढलं तर अनेक गंभीर आजारांचा धोकाही वाढू शकतो। म्हणूनच ते नियंत्रणात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे। महिलांमध्ये युरिक ॲसिडचा सामान्य स्तर 3.5 ते 6 mg/dl इतका असतो, तर पुरुषांमध्ये युरिक ॲसिडची नॉर्मल लेवल 4 ते 6.5 mg/dl इतकी मानली जाते। जेव्हा युरिक ॲसिडची पातळी सामान्य स्तरापेक्षा वाढते तेव्हा ते शरीराच्या वेगवेगळ्या भागात जमा होतं, त्यामुळे सांध्यांमध्येही वेदना होतात। तुमच्या शरीरातही युरिक ॲसिडचं प्रमाण वाढलं असेल आणि तुम्हाला ते औषधांनी नव्हे तर नैसर्गिकरित्या नियंत्रित करायचं असेल तर काही नैसर्गिक उपाय हे तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। पचन दरम्यान प्युरिन बिघडल्यामुळे आपल्या शरीरात युरिक ॲसिड तयार होतो। एक प्रकारे हे आपल्या शरीराचं नैसर्गिक कचरा उत्पादन आहे जे कमी अधिक प्रमाणात एक समस्या बनते। काही पदार्थांमध्ये नैसर्गिकरित्या जास्त प्रमाणात प्युरिन असतं। प्रथिने बिघडल्यामुळे युरिक ॲसिड देखील होतो। वेळोवेळी मूत्रपिंड मूत्रमार्गाद्वारे युरिक ॲसिड सोडतो। अशा प्रकारे ॲसिडचं संतुलन शरीरात टिकतं। शरीरात युरिक ॲसिडचं प्रमाण 3.5 ते 7.5 मिलीग्राम ते dl पर्यंत असतं। आता युरिक ॲसिड तयार होण्याचं कारण काय आहे तर शरीरात युरिक ॲसिड तयार होण्याची अनेक कारणं असू शकतात आणि बऱ्याच कारणांमुळे मूत्रमार्गातून बाहेर पडू शकत नाही। या व्यतिरिक्त ते अनुवांशिक देखील आहे आणि मूत्रपिंडाचा त्रास असल्यास किंवा मधुमेह, थायरॉइड, सोरायसिस सारखा आजार असल्यास युरिक ॲसिडचं संतुलन बिघडलंय। काही औषधं युरिक ॲसिड देखील बनवतात। जास्तीत जास्त वजन आणि वजन कमी केलं तरीही बऱ्याच प्रकरणांमध्ये ही समस्या उद्भवते। युरिक ॲसिड आणि त्याची लक्षणं कोणती तीही पाहूयात। बहुतांश घटनांमध्ये युरिक ॲसिड आढळला नाही। जर सांध्यांमध्ये खूप वेदना होत असेल तर रक्ताच्या तपासणी केल्यानंतर तुम्हाला वाढलेल्या युरिक ॲसिड बद्दल माहिती मिळू शकेल। जेव्हा शरीरात युरिक ॲसिड वाढतो, रक्तात स्फटिक तयार होतात ज्यास युरेट क्रिस्टल देखील म्हणतात। जर हे स्फटिका युरिन ट्यूबमध्ये जमा झाल्यास तर मूत्रपिंड दगड होण्याची समस्या असते। त्याच वेळी जेव्हा ते हात आणि पायांच्या सांध्यांमध्ये जमा होतात तेव्हा असह्य वेदना होतात, जोडपे लाल होतात आणि फुगतात। आता युरिक ॲसिड नियंत्रित करण्यासाठी नेमकं काय करावं हेही पण जाणून घेऊ। आता वाढलेलं युरिक ॲसिड नियंत्रित कसं करावं तेही जाणून घेऊयात। वाढलेलं युरिक ॲसिड कमी करण्यासाठी आहारात व्हिटॅमिन सी समृद्ध पदार्थांचं प्रमाण वाढवा। संत्री, लिंबू, आवळा आणि इतर लिंबूवर्गीय रसाळ फळांमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं। व्हिटॅमिन सी समृद्ध पदार्थांचं सेवन केल्यानं गाऊटचा धोकाही कमी होतो। त्याचबरोबर गोड पदार्थ खाणं टाळा। खूप गोड पदार्थ खाल्ल्यानं युरिक ॲसिड वाढू शकतं, त्यामुळे अशा गोष्टी तुमच्या आहारातून वगळल्यास बरे होतील। गोड पदार्थांमध्ये केवळ मिठाईचाच समावेश नाही तर कोल्ड ड्रिंक्स, पॅकेट बंद पदार्थही टाळावेत। आता ॲपल सायडर व्हिनेगरमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, त्यामुळे जर तुमच्या शरीरात युरिक ॲसिडचं प्रमाण जास्त असेल तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा ॲपल सायडर व्हिनेगरचं सेवन करा, त्यानं बराच फायदा होईल। जर तुमच्या शरीरातील युरिक ॲसिड जास्त असेल तर दिवसभरात किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या। पुरेसं पाणी प्यायल्यानं किडनी सक्रिय राहते आणि शरीरातून युरिक ॲसिड बाहेर पडतं। जास्त प्रमाणात मद्यपान केल्यानं देखील शरीरातील युरिक ॲसिड वाढू शकतं, त्यामुळे जर तुम्हाला नैसर्गिकरित्या नियंत्रण ठेवायचं असेल तर आधी दारू पिणं बंद करावं। वजन नियंत्रित ठेवण्यासाठी आहारात संपूर्ण धान्य, हिरव्या पालेभाज्या आणि फळांना स्थान द्या। यामुळे वजन नियंत्रित राहतं, तसंच युरिक ॲसिडही नियंत्रणात राहतं। आपल्या स्वयंपाकघरात ठेवलेले काही मसाले युरिक ॲसिड नियंत्रित करण्यास देखील मदत करू शकतात। भाजी आणि कोशिंबीर बनवण्यासाठी उपयुक्त अशी एक वनस्पती यात प्रमुख आहे। तथापि भाजी किंवा कोशिंबीर बनवण्यासाठी उपयुक्त अशी एक वनस्पती चव गरम आहे, म्हणून अर्धा चमचा जास्त वापरू नये। ह्या काही गोष्टी फॉलो केल्यास युरिक ॲसिड नियंत्रणात ठेवण्यास मदत होईल। आता इथंच थांबतोय, पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।